Hello students, this is the fourth part of parts of speech, and in this part we are going to learn verbs म्हणजेच क्रियापदे. Students, do you know verb is the most important part in language as well as grammar. भाषेमध्ये इंग्रजी भाषेमध्ये आणि त्याच सोबत व्याकरणामध्ये क्रियापद हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे हे तुम्हाला माहितीच असेल. ऑल द ग्रामॅटिकल थिंग्स मोस्टली आर रिलेटेड टू वर्ब्स. आणि व्याकरणातल्या बऱ्याचशा ज्या काही गोष्टी आहेत त्या या क्रियापदाशीच संबंधित आहे. फॉर एक्झाम्पल टेन्सेस म्हणजे काळ, चेंजिंग व्हॉइस, वर्ड कन्स्ट्रक्शन, डायरेक्ट अँड इनडायरेक्ट स्पीच अँड सो ऑन असे अनेक भाग आहेत की जे या क्रियापदाशीच संबंधित आहेत. सो इट इज अन इम्पॉर्टंट अँड प्रोमिनंट फॅक्टर इन पार्ट्स ऑफ स्पीच टू. आणि त्यामुळेच शब्दांच्या जातीतला हा एक महत्त्वाचा घटक आहे, भाग आहे. लेट्स लर्न अँड अंडरस्टँड अबाउट द वर्ब्स. चला तर या अतिशय महत्त्वाच्या या घटकाविषयी आपण अभ्यास करून घेऊया आणि जाणून घेऊयात की ज्याचं मराठीत नाव आहे क्रियापदे. फर्स्ट ऑफ वी विल सी द डेफिनेशन ऑफ verbs. A verb is a word which shows the action or process in the sentence. It completes the meaning of the sentence. म्हणजेच वाक्यात घडणारी क्रिया किंवा घडलेली क्रिया दर्शविणारा शब्द म्हणजेच क्रियापद होय. क्रियापदाशिवाय वाक्य अर्थपूर्ण होऊ शकत नाही. हे आपण याआधीसुद्धा अभ्यासलेलं आहे की एक अर्थपूर्ण वाक्य तयार करण्यासाठी त्या वाक्यात किमान एक कर्ता आणि एक क्रियापद म्हणजेच एक सब्जेक्ट आणि एक वर्ब असणं गरजेचं आहे. देअर आर 6 काइंड्स ऑफ वर्ब्स. क्रियापदांचे एकूण 6 प्रकार पडतात. फर्स्ट, मेन वर्ब्स म्हणजेच मुख्य क्रियापदे. सेकंड, ऑक्झिलरी वर्ब्स म्हणजेच सहाय्यकारी क्रियापदे. थर्ड, इंट्रान्झिटिव्ह वर्ब्स म्हणजे अकर्मक क्रियापदे. फोर्थ, ट्रान्झिटिव्ह वर्ब्स म्हणजेच सकर्मक क्रियापदे. फिफ्थ, रेग्युलर वर्ब्स म्हणजेच नियमित क्रियापदे. अँड लास्ट वन अँड सिक्स्थ इज इरेग्युलर verbs म्हणजेच अनियमित क्रियापदे. Now students, if you want to remember all these 6 kinds of nouns easily, for that I had made a shortcut key for it. तुम्हाला जर ही 6च्या 6 नावं सहज लक्षात ठेवायची असतील तर त्यासाठी मी एक शॉर्टकट की तयार केलेली आहे. प्रत्येक प्रकाराच्या नावाचं पहिलं अक्षर घेऊन ही शॉर्टकट की तयार केलेली आहे. एक नाव की जे तुमच्या सहज लक्षात राहील असं नाव मी तयार केलेलं आहे आणि ते नाव आहे मैत्री. MAITRI मैत्री. M फॉर मेन वर्ब्स, A फॉर ऑक्झिलरी वर्ब्स, I फॉर इंट्रान्झिटिव्ह वर्ब्स, T फॉर ट्रान्झिटिव्ह वर्ब्स, R फॉर रेग्युलर वर्ब्स, अगेन I फॉर इरेग्युलर वर्ब्स. अशा पद्धतीने तुम्ही जर मैत्री हे नाव लक्षात ठेवलं तर तुम्हाला लगेच क्रियापदाचे 6च्या 6 प्रकार सहज आठवायला मदत होईल आणि तुम्हाला ते सहज लक्षात पण राहतील. लेट्स लर्न ऑल द काइंड्स ऑफ वर्ब्स वन बाय वन. चला तर या क्रियापदाच्या सर्व प्रकारांची माहिती एक एक करून मिळवूयात. फर्स्ट ऑफ मेन वर्ब म्हणजेच मुख्य क्रियापद. द डेफिनेशन ऑफ अ मेन वर्ब इज अ वर्ड विच लोनली shows what process is done in the sentence or lonely completes
the meaning of the sentence is called as a main verb. मुख्य क्रियापद म्हणजे असा शब्द की जो एकटा स्वतंत्रपणे वाक्यात होणारी क्रिया दर्शवतो आणि स्वतंत्रपणे इतर कुणाच्याही मदतीविना वाक्याला अर्थ प्राप्त करून देतो. अशा शब्दाला मुख्य क्रियापद असे म्हणतात. लेट अस सी सम एक्झाम्पल्स. फर्स्ट, आय राईट अ लेटर. राईट इज अ वर्ब. देन सेकंड, दे आर माय फ्रेंड्स. आता या वाक्यामध्ये जरी आर तुम्हाला असं वाटत असेल की हेल्पिंग वर्ब आहे, परंतु आर या ठिकाणी हेल्पिंग वर्ब नाही आहे, तो मेन वर्ब म्हणूनच आलेला आहे. हे लक्षात घ्या. ज्या वाक्यामध्ये मेन वर्ब नसतं आणि हेल्पिंग वर्ब असतं त्या वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब हेच मेन वर्ब असतं, हे लक्षात ठेवा. अँड द थर्ड एक्झाम्पल इज वी रीड अ स्टोरी. इन दिस सेंटेन्स रीड इज अ वर्ब. आणि जे अंडरलाईन केलेले शब्द आहेत ते शब्द वाक्यातली क्रिया दर्शवतायत आणि वाक्याला अर्थ पण पूर्ण करून देत आहेत, म्हणून त्यांना मुख्य क्रियापद असं म्हटलं जातं. द सेकंड टाईप ऑफ द वर्ब्स इज ऑक्झिलरी वर्ब्स, म्हणजेच सहाय्यकारी क्रियापद. लेट्स सी द डेफिनेशन ऑफ an auxiliary verb. A word which helps main verb to complete the meaning of the sentence is called as an auxiliary verb. It is also known as helping verb because it helps the main verb to complete the meaning of the sentence. वाक्याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी मुख्य क्रियापदाला सहाय्य करणारे क्रियापद म्हणजेच सहाय्यकारी क्रियापद होय. लुक ॲट दिस एक्झाम्पल्स. फर्स्ट, आय एम रायटिंग अ लेटर. सेकंड, वी आर प्लेइंग अ गेम. थर्ड, ही वॉज लर्निंग इंग्लिश. इन दिस सेंटेन्सेस, इफ वी टेक आउट द अंडरलाईन वर्ड्स, द सेंटेन्स विल नॉट बी मिनिंगफुल. जर आपण अंडरलाईन केलेले शब्द या वाक्यातनं काढून घेतलेत तर फॉर एक्झाम्पल पहिलं बघा, आय रायटिंग अ लेटर. मी पत्र लिहित. अपूर्ण वाक्य वाटतं. असं वाटतं की पटकन म्हणावं, आहे किंवा होतो किंवा असेल असं पटकन म्हणावं. आपण मनातल्या मनात म्हणून घेतो, म्हणजेच वाक्य पूर्ण होत नाही, वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. आणि हाच अर्थ पूर्ण करण्यासाठी जे काही अंडरलाईन केलेला शब्द आहे तो व्हर्ब आहे, तो मेन व्हर्ब म्हणजे रायटिंग या मेन व्हर्बला ते मदत करतं आहे अर्थ पूर्ण होण्यासाठी, म्हणून त्याला हेल्पिंग वर्ब किंवा सहाय्यकारी क्रियापद असं म्हणतात. द थर्ड टाईप ऑफ द वर्ब्स इज इंट्रान्झिटिव्ह वर्ब्स, म्हणजेच अकर्मक क्रियापदे. इट्स डेफिनेशन इज an intransitive verb is a verb that does not need a direct object to complete its meaning. म्हणजेच जर तुम्ही विचार केला तर याच्या शब्दामध्ये, याच्या नावामध्येच याचा अर्थ लपलेला आहे. अकर्मक की म्हणजे जे कर्माविना पूर्ण होतं ते. ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यास प्रत्यक्ष कर्माची गरज नसते त्यास अकर्मक क्रियापद असे म्हणतात. म्हणजे कर्म नसताना वाक्याचा अर्थ पूर्ण होतो, अशा वेळेला त्या ठिकाणी इंट्रान्झिटिव्ह वर्ब आहे असं म्हणतात. फॉर एक्झाम्पल, स्नो फेल यस्टरडे. आता या उदाहरणामध्ये काल बर्फ पडला. स्नो या ठिकाणी सब्जेक्ट आहे, फेल हे वर्ब आहे, परंतु इथं ऑब्जेक्ट नाही आहे. ऑब्जेक्ट नाही आहे म्हणजे डायरेक्ट त्या वर्बचा रिसिव्हर कोण किंवा कुठे कुठे हा प्रश्न जर आपण विचारला तर होत नाही आहे, किंवा काय असाही प्रश्न विचारला तरी त्याचं उत्तर आपल्याला मिळत नाही आहे. म्हणजेच ऑब्जेक्ट या वाक्यामध्ये नाही आहे. अजून तशीच काही वाक्य बघा. वी फेल्ड पुढे काय, आम्ही नापास झालो, पण ऑब्जेक्ट नाहीच आहे. देन सी इज स्लीपिंग, ती झोपली आहे. सी इज स्लीपिंग सब्जेक्ट आहे, वर्ब आहे, पण ऑब्जेक्ट नाही आहे. पण विदाउट ऑब्जेक्ट द सेंटेन्स इज
कंप्लीट म्हणजे कर्माविना त्या वाक्याचा अर्थ पूर्ण झालेला आहे. दे वर्क हार्ड, ते खडतर परिश्रम करतात. या ठिकाणी ऑब्जेक्ट म्हणजे कर्म नसताना वाक्याचा अर्थ पूर्ण होतो आहे अशा क्रियापदांना इंट्रान्झिटिव्ह वर्ब्स असे म्हणतात. देन द नेक्स्ट टाईप ऑफ द वर्ब इज ट्रान्झिटिव्ह वर्ब्स, सकर्मक क्रियापदे. अगदी मागच्या क्रियापदाच्या उलट ते सकर्मक ते अकर्मक होतं, हे सकर्मक आहे म्हणजे त्याच्या अगदी विरुद्ध. लेट्स सी द डेफिनेशन. अ ट्रान्झिटिव्ह वर्ब इज अ वर्ब दॅट नीड्स अ डायरेक्ट ऑब्जेक्ट टू कम्प्लीट इट्स मीनिंग. सकर्मक या नावातूनच तुम्हाला कळेल की कर्मासहित असलेलं म्हणजेच मागच्या क्रियापदाच्या अगदी उलट, अगदी विरुद्ध, की वाक्याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी ज्या क्रियापदास प्रत्यक्ष कर्माची गरज असते त्यास सकर्मक क्रियापद असे म्हणतात. म्हणजे कर्माविना त्या वाक्याला अर्थ पूर्ण होत नाही, त्या वाक्यामध्ये कर्म असतं. लेट्स सी द एक्झाम्पल. द मॅन लव हिज चिल्ड्रेन. आता द मॅन सब्जेक्ट आहे, लव वर्ब आहे, अँड हिज चिल्ड्रेन दिस इज द डायरेक्ट ऑब्जेक्ट. त्या क्रियापदाचं प्रत्यक्ष रिसिवर चिल्ड्रेन आहेत, हिज चिल्ड्रेन हे झाले ऑब्जेक्ट. द मॅन लव, इथं हे वाक्य पूर्ण होत नाही. ते पूर्ण होण्यासाठी ऑब्जेक्टची गरज आहे. कोणावर प्रेम करतो किंवा कोणाला प्रेम करतो हे असणं गरजेचं आहे, त्याशिवाय अर्थ पूर्ण होणार नाही, वाक्य पूर्ण होणार नाही. त्यासाठी अशा क्रियापदांना म्हणतात ट्रान्झिटिव्ह वर्ब, सकर्मक क्रियापद. त्याची काही उदाहरणं बघा. द डॉक्टर क्युअर्ड हिम. द डॉक्टर सब्जेक्ट, क्युअर्ड, अँड हिम ऑब्जेक्ट. क्युअर्ड झाला वर्ब. आता या ठिकाणी द डॉक्टर क्युअर्ड हिम. द डॉक्टर क्युअर्ड एवढं वाक्य घेतलं तर वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही, वाक्य पूर्ण होत नाही. म्हणून या ठिकाणी ऑब्जेक्ट हिम घेतल्याशिवाय किंवा इतर एखादा ऑब्जेक्ट घेतल्याशिवाय हे वाक्य पूर्ण होणार नाही. त्याच पद्धतीने सी क्रॉस्ड व्हॉट? द रोड. देअर इज द ऑब्जेक्ट. रोहन किक्ड टू व्हॉट? कशाला लात मारली त्याने? हे जोपर्यंत आपण ऑब्जेक्ट घेत नाही तोपर्यंत वाक्य पूर्ण होत नाही, आणि अशा वेळेला अशा क्रियापदांना म्हणतात ट्रान्झिटिव्ह वर्ब्स म्हणजेच सकर्मक क्रियापद. देन द फिफ्थ टाईप ऑफ द वर्ब्स इज रेग्युलर वर्ब्स म्हणजेच नियमित क्रियापदे. लेट्स सी इट्स डेफिनेशन. द वर्ब्स दॅट एंड इन ed or d to indicate an action in the past are called regular verbs. म्हणजेच ज्या क्रियापदांचे भूतकाळी रूप तयार करण्यासाठी मूळ क्रियापदाला ed किंवा d प्रत्यय लावावा लागतो, किंवा दुसऱ्या शब्दात सांगायचं झालं तर ज्या क्रियापदांचे भूतकाळी रूप तयार केल्यानंतर त्यांचा शेवट ed किंवा d ने होतो अशा क्रियापदांना नियमित क्रियापदे असे म्हणतात. म्हणजे पास्ट टेन्स करताना शेवटी डी किंवा ed लावून त्यांचं पास्ट टेन्स होतं. फॉर एक्झाम्पल टर्न टर्न्ड, प्ले प्लेड, वॉक वॉक्ड, वर्क वर्क्ड. देर आर सो मेनी एक्झाम्पल्स अपार्ट फ्रॉम दीज. अजूनही काही खूप उदाहरणं आहेत की जे तुम्हाला सहज सापडू शकतात. अशा क्रियापदांना म्हणतात रेग्युलर म्हणजे नियमित क्रियापदे. The last type of the verbs is irregular verbs म्हणजेच अनियमित क्रियापदे. एक्झॅक्टली अपोजिट ऑफ द लास्ट वन म्हणजे शेवटचं जे क्रियापद पाहिलं रेग्युलर त्याच्या अगदी विरुद्ध irregular verbs, and its definition is the verbs that do not end in ed or d to indicate an action in the past are called irregular verbs. म्हणजेच ज्या क्रियापदांचे भूतकाळी रूप तयार करण्यासाठी मूळ क्रियापदाला ed किंवा d प्रत्यय लावावा लागत नाही अशा क्रियापदांना अनियमित क्रियापदे असे म्हणतात. लेट्स सी सम एक्झाम्पल्स ऑफ इरेग्युलर वर्ब्स. या अनियमित क्रियापदांची काही उदाहरणं आपण बघूयात. स्लीप, स्लेप्ट, ईट, ॲट,
sit, sat, stand, stood. There are also a lot of examples apart from these. You can find them out and learn them. In this way, we have learnt all the 6 types of verbs, 6 kinds of the verbs. अशा पद्धतीने आपण क्रियापदाचे 6 प्रकार अभ्यासलेत आणि पुन्हा एकदा मला या ठिकाणी तुम्हाला आठवण करून द्यावीशी वाटते. इफ यू वॉन्ट टू रिमेंबर ऑल द काइंड्स ऑफ द वर्ब्स, तुम्हाला जर क्रियापदांच्या सर्व प्रकारांची नावं लक्षात ठेवायची असतील तर शॉर्टकट की लक्षात ठेवा आणि ती म्हणजे मैत्री, MAITRI. बिकॉज ऑफ इट यू कॅन इझिली रिमेंबर ऑल द काइंड्स ऑफ द वर्ब्स इझिली. की या नावामुळे तुम्ही 6च्या 6 प्रकार सहजपणे आठवू शकतात, ते पण अगदी सहज.